हे काय म्हणते सोमनाथ तू चल लगेच. आज या ठिकाणी पाणी फाउंडेशन अंतर्गत वॉटर कप स्पर्धेमध्ये अनेक विविध गावांनी, जिंतूरच्या विविध तालुक्यातील गावांनी सहभाग घेतलेला आहे. तर जिंतूर तालुक्यातील जामखुर्द या गावामध्ये योग परिवारातर्फे या ठिकाणी श्रमदानाचं काम राबवलेलं आहे. आपण पाठीमागे बघतच आहोत कशा पद्धतीने श्रमदान करण्यासाठी वेगवेगळ्या स्तरातील व्यक्ती हे या ठिकाणी आलेले आहेत. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जामखुर्द या परिसरातील संपूर्ण परिसर हा हिरवळीने माखलेला आपल्याला या ठिकाणी दिसेल. जामखुर्द या गावी आलेलो आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरातून मुलापासून ते अबालवृद्धापर्यंत लोक हे काम करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यापैकी एक आजी आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया आपण की या ठिकाणी काम करून त्यांना कसं वाटतं. आम्हाला छान वाटते काम करायचं, छान वाटते. आम्ही जिंतूरहून आलो तर हे देशासाठी पाण्याची कमतरता झाली, पाणी अडवा, पाणी जिरवा, याच्यासाठी ह्या देशासाठी आम्ही महिला मंडळ, भजनी मंडळ आम्ही इथं आलो तर काम करण्यासाठी आलो तर त्याच्यासाठी आलो तर मुलं बाळा आले, वयस्कर माणसं आले, तरुण पोरं आले, पोरीसोरी आल्या, सगळे आल्या ह्या देशासाठी आम्ही आलो तिथे. आणि यानंतर आपण या ठिकाणी जे आपण श्रमदानाचं काम करत आहोत तर या ठिकाणी हे जे चाऱ्या खणत आहोत त्या ठिकाणी चाऱ्या खणल्याच्या नंतर जे पावसाचं पडणारं पाणी आहे ते पाणी वाहून जाण्याऐवजी काय होईल, जाण्याऐवजी म्हणजे जे जागच्या जागी जिरल तर लोकांच्या बोरायला पाणी येईल, विहिरीला पाणी येईल, लोकांचं ढोरा वासराला याला पक्षी ह्याला पाणी भेटल, हे सासल जागोजाग जिथं तिथं जिरल, वाहून जायचं नाही, जमिनीला कोरडपणा तेवढा येणार नाही, असं आहे ना. हो, धान धुणं येतील लोक, सुकात जगतील लोक, त्याला त्रास आहे आता ढोरा वासराला पाण्याचा याचा त्याचा. आज जिंतूर तालुक्यातील जाम येथे पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून हे गाव निवडलेलं आहे आणि इथं अत्यंत चांगल्या उत्साहामध्ये लोकांचा प्रचंड उत्साह आहे. इथं काकडे साहेबांनी जी योगाची टीम त्यांच्यामार्फत इथं सगळ्यांना इथं घेऊन आले आणि श्रमदानासाठी आणि इतकं चांगला उत्साह आहे. इथं महिला आहेत, शाळेच्या कॉलेजच्या विद्यार्थी, वयोवृद्ध पुरुषसुद्धा आहेत, गावकरीसुद्धा आहेत आणि सगळ्या लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथं काम सुरुवात झालेली आणि निश्चितच येणाऱ्या पावसाळ्याच्या नंतर ह्या सगळ्या श्रमदानाचं फळ या गावकऱ्यांना. जामखुर्दमध्ये योग परिवार समितीतर्फे वॉटर कप स्पर्धेसाठी सर्व जिंतूरवासियांना या ठिकाणी श्रमदानासाठी आवाहन करण्यात आलं. त्यानिमित्तानं आज सर्व आम्ही अतिशय आनंदाने आपलं जिंतूर आणि आसपासची गावं सर्व पाणीदान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी श्रमदान करून एक अतिशय आनंद आम्हाला या ठिकाणी वाटत आहे आणि आम्ही सुनीलजी काबरा आणि आम्ही या ठिकाणी सर्व गावकरी येऊन जिंतूरमधले शहरवासी येऊन या ठिकाणी या गावकऱ्यांच्या मदतीला आणि या श्रमदानामध्ये सहभागी झालो. त्याबद्दल खरंच आम्हाला आज अप्रूप वाटतं आणि त्याचा आनंद वाटता. वॉटर कपसाठी जामखुर्द गाववासियांना आमच्याकडून मनपूर्वक यांच्या वतीने श्रमदानाचा कार्यक्रम ठेवला होता. जाम बुद्रुक या ठिकाणी ढगेबुवाच्या माळावर श्रमदानाचा कार्यक्रम होता. वन्यजीव संवर्धन संस्थेतर्फे आज इथं आमची टीम आली होती. या ठिकाणी श्रमदानाचं काम आणि पाणी अडवा पाणी जिरवाचं काम, पाणी फाउंडेशनचं काम चालू होणार आहे हे कळताच वन्यजीव संवर्धन संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी या कामात जायचं आहे, श्रमदान करायचं हे ठरवलं. याचं कारण असं की या माळाचा आपण जर का एक आढावा केला तर या माळावर एकही झाड आपल्याला दिसणार नाही आणि या माळाचं झाड नाही आणि कुठं सावलीला कुठं काही हे नाही आणि वन्यजीवांसाठी पाण्यासाठी जायचं कुठलीच व्यवस्था नाही आहे. आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात हरण, काळवीट हे खूप मोठ्या प्रमाणात इथं आढळतात आणि त्यांना पाण्याची सोय म्हणजे मग कोणाच्या शेतात आणि विहिरीजवळ अशा ठिकाणी पाण्यासाठी जावं लागतं आहे. त्यासाठी आज वन्यजीव संवर्धन संस्थेने या ठिकाणी श्रमदानाचा कार्यक्रम केला आणि 3 बंधारे यशस्वीरित्या इथं पूर्ण केलेले आहेत. 3 बंधाऱ्यातून आज इथं 30 घनमीटर पाणी इथं आढळल्या जाणार आहे, साचल्या जाणार आहे आणि खाली जो
बंधारा आहे त्या बंधाऱ्याच्या ठिकाणी स्वच्छ पाणी आणि बिना मातीचं पाणी. विद्यावली इंग्लिश स्कूलतर्फे आलेलो आहेत. आम्हाला योग परिवाराने असं सांगितलं की जामखुर्द इथे श्रमदानाची गरज आहे, तुम्ही येतान का? तर आम्ही त्यांना हो म्हणलं, कारण आम्हालाही असं कुठंतरी वाटतं की देशाच्या एवढ्या मोठ्या कार्यात खारीचा का होईना पण आमच्या शाळेचं थोडं तरी योगदान असावं. त्याच्यामुळे मी आमच्या पूर्ण स्टाफला व आमच्या सगळ्या स्टुडंट्सला घेऊन इथं आलेले आहे. आमचे बरेचसे स्टुडंट आणि आमचे पूर्ण स्टाफ इथं आलेला आहे. जेंट्स स्टाफ पण आलेला आहे आणि लेडीज स्टाफ पण इथं आलेला आहे आणि सगळे यशस्वीपणे हा श्रमदानाचा कार्यक्रम पूर्ण करत. या गावी आज महाश्रमदान ठेवलेलं आहे आणि या महाश्रमदानाचा मुख्य उद्देश की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही चळवळ पोहोचली पाहिजे. सत्यमेव जयते वॉटर कप 2018मध्ये जिंतूर हा तालुका निवडला गेला आहे आणि जामखुर्द हे मोठ्या प्रमाणावर इथं श्रमदान करीत आहे. आपल्याला दिसेल की आज कमीत कमी 950 इतकी लोकसंख्या असलेल्या ह्या गावामध्ये एवढी लोक इथं आलेले आहेत कामासाठी आणि हे श्रमदान करीत आहेत. ह्याच्यामध्ये शाळेचे विद्यार्थी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, शिक्षक आहेत. तर या सर्वांना असं वाटतं की हे गाव एवढं पाणीदार झालं पाहिजे की असं जिंतूरमधलं प्रत्येक गाव पाणीदार झालं पाहिजे, हे त्यांच्या मागचा उद्देश आहे. आणि आज मोठ्या प्रमाणावर इथं काम उभं राहिलेलं आहे. मागच्या 8 तारखेपासून या 45 दिवस हे काम करणार आहेत आणि या मागच्या 8 तारखेपासून हे काम सुरू आहे या ठिकाणी. ओके. तन भरेर न्यूज अपडेट सारू सब्सक्राइब बटन और बेल आइकॉन प्रेस करो. रोजाना न्यूज अपडेट के लिए सब्सक्राइब बटन और बेल आइकॉन